श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भुसावळात पोलीस प्रशासनाची मॉकड्रिल। श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भुसावळ शहरातील मध्यवर्ती भागात काल दिनांक 6 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास मॉकड्रिल घेण्यात आली। पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रक्षुब्ध जमाव पांगविण्यासाठी मुख्य रस्ते, चौक आणि संवेदनशील भागात मॉकड्रिल घेण्यात आली। भुसावळचे डीवायएसपी सोमनाथ वाघसावरे, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिलीप भागवत, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप इंगळे, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास शेंडे तसेच तिघेही पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत भुसावळ शहरातील आगामी श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मॉकड्रिल काढण्यात आली। या दरम्यान डीवायएसपी सोमनाथ वाघसावरे यांनी गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना गणेश मंडळाची कशा पद्धतीने बांधणी करावी तसेच गणेश मंडळांची परवानगी घेणे अत्यंत अनिवार्य आहे। बांधणी करण्यात आलेल्या मंडळांच्या बाजूने 4 चाकी वाहन जाईल एवढी जागा ठेवावी अशा सूचना देण्यात आल्या। श्री गणेशोत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच सर्व धर्मियांना खेळीमेळीचे वातावरण ठेवावे, नागरिकांना कायद्याचा धाक असावा आणि समाजकंटकांवर पोलीस प्रशासनाचा अंकुश असावा यासाठी मॉकड्रिल घेण्यात आली। वरिष्ठांच्या आदेशानुसार अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात मॉकड्रिलचे सोयीस्कर पार पाडण्यात आले। प्रारंभी पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने आलेले पाहून भुसावळकर अचंबित झाले। येणाऱ्या जाणाऱ्या नेमके काय झाले याची उत्सुकता लागली होती। मात्र थोड्याच वेळात पोलीस अधिकाऱ्यांनी पुरुष आणि महिला पोलिसांकडून प्रक्षुब्ध जमावाला पांगवण्यासाठी संरक्षक फायबर काचेच्या मदतीने मॉकड्रिल आणि प्रात्यक्षिक करून घेतले। या दरम्यान गोपनीय विभागाचे बाजारपेठचे पोलीस ठाण्याचे नाईक संदीप परदेशी, शहर ठाण्याचे पोलीस प्रमोद पाटील उपस्थित होते। आवाज जनतेचा टीम करिता कलीम पायलट व मी संजय काशीव, भुसावळ।